निर्भीड, निष्पक्ष, रत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता न्यूज। महाराष्ट्रातील नामवंत टीचर फाउंडेशन सातारा संचलित गुरुकुल एज्युकेशन अहमदनगर शैक्षणिक संस्था ही गेल्या 10 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी गुणवत्ता वाढीबाबत काम करते। या संस्थेच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये इयत्ता 10वी, सर्व माध्यम, इयत्ता 12वी सायन्स, MHT, CET, JEE व नीट या विद्यार्थ्यांसाठी मुख्य बोर्ड परीक्षेच्या अगोदर 2 महिने ही संस्था लाईव्ह बोर्ड पूर्व परीक्षेचं म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेचं नियोजन करते। यावर्षी संस्थेने नव्याने इयत्ता 8वी व 9वी साठी सुद्धा लाईव्ह बोर्ड एक्झामचं आयोजन केलंय। या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी इम्पॉर्टंट स्टडी मटेरियल न भूतो न भविष्यती अशी व्हिडिओ अॅनिमेशन सॉफ्टवेअर तसेच MHT, CET, JEE व नीट सारख्या परीक्षेचं सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यास करून घेऊन त्यांना बोर्ड परीक्षेला सामोरं कसं जावं याची पूर्वतयारी करून घेते। दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुरुकुल एज्युकेशन अहमदनगर जिल्ह्यात डिसेंबर 2021 या महिन्यामध्ये सर्व संगमनेर, अकोले, लोणी, राहाता, श्रीरामपूर, कोपरगाव, येवला, नेवासा, पाथर्डी, सिन्नर, शिरूर, नगर तालुक्यांमध्ये इयत्ता 10वी व 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांची लाईव्ह बोर्ड पूर्व परीक्षा घेण्यात आली आहे। या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांच्या मनातील बोर्ड परीक्षेची भीतीही कायमची नाहीशी होते। विद्यार्थी त्याची मुख्य बोर्ड परीक्षा तालीम या लाईव्ह बोर्ड पूर्व परीक्षेच्या माध्यमातून होते। त्यामुळे विद्यार्थी मुख्य बोर्ड परीक्षेला सामोरं कसं जातो व स्क्वॉड म्हणून या वर्षी प्राध्यापक रेणुका दिघे मॅडम व त्यांच्या टीमने परीक्षेला व्हिजिट दिले। तसंच विद्यार्थ्यांच्या पेपर चेकिंग ही साताऱ्याला बोर्ड पॅटर्न नुसार केलंय। त्यांना जानेवारी महिन्यामध्ये निकाल दिला जातो। यातून महाराष्ट्रातून पहिली पास येणाऱ्या विद्यार्थ्यांना मुख्य बोर्ड परीक्षेच्या निकालामध्ये 80% पुढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन सन्मान केला जातो। त्यांच्या आईवडिलांना आदर्श मातापिता पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं। प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी या परीक्षेला बसतात। यामधून संस्थेचा एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली पाहिजे, त्याला स्वयं अध्ययनाची सवय लागली पाहिजे। विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली तर शाळेच्या गुणवत्तेत देखील वाढ होईल व शाळेच्या निकालांमध्ये देखील चांगल्या प्रकारे भर पडेल। यामुळे असंख्य शाळा या गुरुकुल एज्युकेशन अहमदनगर शैक्षणिक संस्थेला टीचर फाउंडेशन सातारा संस्थेचे संस्थापक प्राध्यापक अमितजी पवार सर, गुरुकुल एज्युकेशन अहमदनगर शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री VK ताजने यांनी विद्यार्थ्यांना या संस्थेशी जोडून स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे म्हणजे 10वी आणि 12वी लाईव्ह बोर्ड परीक्षेला बसून स्वतःचं भविष्य उज्ज्वल करावं असं आवाहन केलंय। तरी विद्यार्थ्यांनी व पालकांनी आजच निर्णय घ्यावा व संस्थेशी संपर्क करावा। अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक आहे 73 50 16 73 13 तसेच 88 30 33 86 79 735016 7313 8830 33 8679। व्यक्तींची कमी असते, पण जेव्हा सायली मॅडम आणि ते आमच्या घरी आले, मला मार्गदर्शन केले, मला शिक्षणाबाबत समजून सांगितलं की मला असं वाटायला लागलं की जे स्वप्न मी बघितले ते आता सत्यातही उतरू शकते। त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आणि आम्हाला इथे 2 महिने अगोदर बोर्डाच्या परीक्षा जशा होतात त्याचा अनुभव करून दिला जातो। त्याच्यामुळे साहजिकच बोर्डाला सामोरं जाताना मनात भीती राहत नाही। परीक्षेचा पॅटर्न माहीत असतो, पेपर माहीत असतात, त्याच्यामुळे नक्कीच परीक्षेत खूप मदत होते आणि सर्वजण खूपच मोटिवेटेड आहेत। सर्वजण फक्त शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर जीवनातही काही अडचणी आल्या तर मदत करतात आणि आम्हाला खूप मोटिवेटेड करतात। त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद। एवढे बोलून मी माझ्या शब्दात नाव साक्षी बडके, मी इयत्ता 10वी शिकते, तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल रेडगाव येथे शिकते। मी जेव्हा माझ्या घरी सर आले होते की तू गुरुकुल एज्युकेशनमध्ये तुझं एक पार्टिसिपेट घे, पण मी त्यांना साफपणे नकार दिला होता। त्यांना सांगितलं होतं की माझा अभ्यास चालू आहे, मला गुरुकुल एज्युकेशनची काही गरज नाही। त्यानंतर परत सायली मॅम ते आल्या आणि त्यांनी मला मार्गदर्शन केले व बोलल्या की तू याच्यामध्ये भाग घे, तुला समजेल की बोर्डाचे पेपर कशा प्रकारे असतील, त्याचा मायना काय असेल। मी मग माझा अभ्यास चालू केला आणि अभ्यास चालू केल्यावर ज्या वेळेस ते पेपरला आले त्यावेळेस मला समजलं की मी हे खूप छान केलं, तुम्ही गुरुकुल एज्युकेशनमध्ये भाग घेतला आणि मला या संस्थेत भाग घेऊन खूप छान वाटले आणि गुरुकुल एज्युकेशनला मी खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही अशी सुंदर करता। मी राहते आणि या शाळेमध्ये शिकते। तर माझा अगोदरच अभ्यास चालू होता, पण त्या मॅडम घरी आल्या आणि त्यांनी सांगितलं की गुरुकुल
तर मी त्या प्रोजेक्टमुळं माझ्या अभ्यासामध्ये अजून भर पडली आणि माझा सेल्फ स्टडी वाढला आणि त्यासाठी मला ही एक्झाम सुद्धा सोपी गेली आणि यापेक्षा जास्त बोर्ड एक्झाम सोपी जातील असं माझी अपेक्षा आहे. माझे नाव सई संतोष मी कुकाण ऐकणारे मी बाहेर आहे. गुरुकुल एज्युकेशन म्हणजे सेल्फ स्टडी म्हणजे स्वतः अभ्यास म्हणजे चूक केली तरी आपण ते स्वतः सुधारू शकतो. गुरुकुल एज्युकेशन मध्ये माझा अभ्यास आणखी वाढला. आणखी फिजिक्सचा पेपर पण झालाय आता कालच पेपर झाले तर परत सोपा गेला आणि आणखी पुढचं नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरी भक्ती संतोष. मी आता 12वी मध्ये शिकते. गुरुकुल एज्युकेशन अहमदनगरमध्ये आमच्या घरी तासने सर आलेले. त्यांनी आम्हाला बुक्स प्रोव्हाइड केले, सॉफ्टवेअर प्रोव्हाइड केलं आणि सेल्फ स्टडी कसा करायचा हे सांगितलं. या बुक्समधून आणि सॉफ्टवेअरमधून आम्ही सेल्फ स्टडी केला आणि आम्हाला असंही समजलं की आपल्याला सेल्फ स्टडीची खूप जास्त गरज आहे. मुख्य बोर्ड परीक्षेच्या 2 महिने आधी आमची पूर्वतयारी म्हणून एक बोर्ड परीक्षा झाली आणि या बोर्ड परीक्षेमधून आम्हाला असं जाणवते की आम्ही मुख्य बोर्ड परीक्षेला नक्कीच चांगले मार्क्स काढून पास होऊ शकतो आणि एका अर्थी आमची रंगीत तालीमच झाली आणि आम्हाला असं वाटतंय की आपल्याला ऑनलाईन लेक्चर लावायची सुद्धा गरज वाटत नाही आणि माझं सर्व विद्यार्थ्यांना हेच आव्हान आहे की त्यांनीही गुरुकुल एज्युकेशन अहमदनगरमध्ये ॲडमिशन घेऊन त्यांनीही आमच्यासारखा सेल्फ स्टडी करून त्यांनीही मुख्य बोर्ड परीक्षेला असं सामोरं जावं. थँक्यू. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नागरिक म्हणजे मी आता 12वी मध्ये शिकत आहे. गुरुकुल एज्युकेशनमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ताजने सर हे आमच्या घरी आले होते. त्यांनी मला गुरुकुल एज्युकेशनविषयी सगळी माहिती सांगितली. त्यांनी मला बुक्स पण प्रोव्हाइड केले आणि सॉफ्टवेअर पण दिले. त्यामधून मी सेल्फ स्टडी केला आणि मला त्यातून असं जाणवलं की मला ऑनलाईन क्लासेस लावण्याची पण गरज पडली नाही. विद्यार्थी येणाऱ्या मुख्य बोर्ड परीक्षेला आत्मविश्वासाने पेपर देऊ शकतो आणि त्याच्या मनातील जी भीती होती ती नाहीशी होते. आमचे पेपर हे एक्झामिनर, मॉडरेटर, चीफ मॉडरेटर यांच्या हाताकडून जातात. त्यामुळे आमचे अचूक मूल्यांकन होते आणि येणाऱ्या बोर्ड परीक्षेला पेपर कसा लिहायचा आहे हे आम्हाला आधीच कळते. त्यामुळे पूर्वीची जी बोर्ड परीक्षा आहे ती एक आमची रंगीत तालीमच आहे आणि माझे सर्व विद्यार्थ्यांना असे आव्हान आहे की त्यांनी गुरुकुल एज्युकेशनमध्ये ॲडमिशन घ्यावे. त्याबद्दल त्यांना सेल्फ स्टडी कसा करायचा हे पण समजून जाईल. थँक्यू. तरी टीचर फाउंडेशन सातारा संस्थेचे संस्थापक प्राध्यापक अमितजी पवार सर, गुरुकुल एज्युकेशन अहमदनगर शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री व्ही के ताजने सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना संस्थेशी जोडून स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे म्हणजे 10वी आणि 12वी लाईव्ह बोर्ड परीक्षेला बसून स्वतःचं भविष्य उज्ज्वल करण्याचं आवाहन केलंय. तरी सर्व विद्यार्थी व पालकांनी आजच निर्णय घ्यावा व संस्थेशी संपर्क करावा. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 3501 67313 8830 3 38679